ही बघा एवढी सारी भेटली आमका. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू युअर न्यू ब्लॉग. सो मंडळी मी इले मयूसोबत आटकांका आणि आपल्याला आटका भेटत काय बघूया. आम्ही जंगलात दिलो इकडे. चला शिवा वाट बरी नाही. त्यांच्या घराकडचं नाही जाऊचा मग. खडे चालता तो बघा लोकांच्या शेतातून घेऊन इलो. खाऊक तरी बाबा अगदी माका दी आणलं की त्या बरोबर सरळ झाड त्याच्यामुळे काढूक गावाची नाही वरत. अय शपथ कितकी लागली आहेत ती ब काढून दे मग कशी तरी. खूप अटकत पण ती काढूक गावासारखी नाही. तुम्ही कशी नेलाय वर चढलेलो जळ आतमध्ये घालली मोड म्हणजे आपण काठी बांधान घेतलो. आपण काठी काढूया. पडली सकाळी ठेव माझी बहिणी ठेव. अरे मग खा ना असं काय. खूप स्ट्रगल आहे. झाड उंच आणि खूप लागली आहेत. घराकडसून काठी आणू होते पण ह्यानं घेऊक नाही माका. काठी आहेत घाल आणि पेच. थंय असत आणि दुसऱ्या वाटेने खूप दिसतात पण ती काठी पोचायची नाही. सुन काढ भेटत झालं काढ ना चार. किती पिकली होती ब शेवटची होत वाटत. हिरवी काही दिसणार नाही सगळी लाल दिसत. गरम झाला. आटकांच्या पाठी खूप स्ट्रगल आहे म्हणजे. काठी मोठं असतो आता ती पोचायची पण नाही. तो खाली कशी होती ती बो. खालून जाऊया. खालसून हातात गावणारी होती बो. त्या वाटेने जाऊ गावूया. इतक्या लांब येऊन म्हणजे चार आटकून काय फायदे. सोयन काठी हा कर काढ. दमक झाला माका. म्हणजे आम्ही खालच्या वाटे गेलो. खालच्या साईडीक होळा आणि एवढी भेटली आमका. ही बघा बारीक बारीक जाते. हिरवी मोठी जाते अजून ना. आणि ते घवट होतं कोणतं तरी. आपले काढूचा काम अजून चालू आणि आपल्याला एवढी भेटली आतापर्यंत. काढता त्या साईडीक मयूर. पिकली आहेत ती बघा आणि एकदम लाल लाल आणि एकदम मोठी आहेत. मस्त मोठी साईज. हे बघा खूप भारी आहेत. गोळ बिया खूप असते. म्हणजे एका झाडावर चढवलो आता. लास्ट स्ट्रगल खूप झाला. इतक्या लांब इलो म्हणा आमका खूपशी काढीसारखी वाटतात. कितकी असत बघा पिकली आहेत. दोन हात धर आणि पिकत. हां येऊ दे घेते मी खाली. टाक. वा काढ. हाती तुटलेले हातात टाकलं असतं. सोयीन देशील. थांब व्यवस्थित दे. खाता खाऊ नको मरे.
तुला बरं नाही आणलंय तर माणूस टाक. पडली खाली. घेऊ म्हणजे मला भीती वाटली. वाव. खूप झाला, गरम झाला, संध्याकाळ झाली म्हणजे कुठच्या वाटेने जातो बघा. हा माका घेऊन चाल, माका भीती वाटते. हे बघा एवढी सारी भेटली आहेत. वाव, खूप खुश. घरात घेऊन जाऊया. अरे पिशेत देऊ गो, ती वाटे कोण गावला तर का आला वाट नाही. हा बाबा खडूस न घेऊन जाऊ नको. हे बघा एवढी सारी भेटली आमका. आटका गावली. ह्या घरातल्या काकीक दिलो, गाडी ह्यायला आलेलो आणि येताना आमका लिंबू दिलं काकी. डिकीत ठेव, रवतली पुढे पुढे ठेव ना, पुढे रवतली. खाली पडलं. मंडळी कोणा कोकणी रानमेव काढून आणू आवडता कमेंट करून नक्की सांगा. आणि असं कोणी आणलं जाऊन. आणि आमच्याकडे आटकांका चापरा पण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. एकदम खाऊ आंबट गोड असतात. कुठची गोड असतात, कुठची आंबट असतात आणि मस्त लागतात एकदम. त्यात बिये पण जास्त असतात. गेल्या वर्षी पण मी आणलेलं आहे. माका दरवर्षी जाऊन काढून आणूक लय मजा येतं आणि खूप आवडतात माका आटका. तर कोणी यावर्षीचे आटका खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.